नमस्कार, मी अमृता खानविलकर. मी राहुल देशपांडे. आणि आमचं नवीन गाणं गणराज गजानन हे तुमच्या भेटीला आलं आहे आणि त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद मिळतोय. पहिल्यांदा अमृतकला स्टुडिओजच्या माध्यमातून मी एका निर्मातीचं काम केलं आहे आणि ही सगळी कमालीची मंडळी मी फक्त एका फोन कॉलवर आणि त्यांना असं सांगून की प्लीज माझ्यासाठी हे करा अशी गोळा केली आणि मी सांगू शकत नाही आहे की किती आनंद मिळाला आहे मला हे गाणं प्रोड्यूस करण्यात आणि ते परफॉर्म करण्यात. आणि अर्थात जेव्हा मी राहुलकडे पहिल्यांदा गेले तेव्हा आमच्या डोक्यात असं काही नव्हतं की असं काहीतरी करायचंय. आम्ही फक्त गप्पा गोष्टी करत होतो, पण जेव्हा मी राहुलकडे गेले तेव्हा त्याला काय वाटलं हे त्याच्याकडनं जाणून घेऊया. मला खूप आनंद झाला की तू मला गाणं कंपोज करायला सांगितलंस, कारण मी आय एम जस्ट वन फिल्म ओल्ड. सो मला खूप बरं वाटलं आणि खूप मनापासून आनंद झाला की मला अशा पद्धतीचं गाणं करता आलं. समीरनी अप्रतिम शब्द लिहिलेत आणि मला आठवतंय मी 2-3-4 चाली तुला पाठवल्या होत्या आणि ती शी इज अ नॅचरल प्रोड्युसर बाय द वे, त्याच्यामुळे तिला माहिती होतं तिला काय पाहिजे. इवन रेकॉर्डिंग प्रोसेसमध्ये पण मला अमुक पद्धतीचं हवं आहे, सो ते मी चेंज केलं. मला सवय नाही आहे, कारण मी आत्तापर्यंत जे केलं ते स्वतः करताच केलं होतं, पण ती प्रोसेस खूप छान होती माझ्याकरता. मलाही काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि ऑफकोर्स तो व्हिडिओ तर इतका अप्रतिम शूट झालेला आहे आणि अमृताने अप्रतिम त्याच्यामध्ये सादरीकरण केलं आहे. सो मला असं वाटतं की भट्टी जमली आहे आणि मी असं ऐकतोय की हे गाणं ट्रेंडिंग आहे, सो मला खूप जास्ती भारी वाटतंय. आणि मला सांग की आता जसं तू म्हणालास की मला फक्त माझ्यासाठी गाणं करायची सवय होती, सो माझ्या डोक्यात थॉट नेहमी क्लिअर होता की मला जेव्हा गणपतीचं गाणं करायचं आहे, कारण बापाचं आणि माझं नातं लहानपणापासूनचं आहे आणि कसं आहे की त्याच्यामुळे मी डान्स करायला शिकले. सो जेव्हा मी तुला हे सांगितलं की ऐक ना मला येस म्युझिकली ते तुझं गाणं आहे, वोकली ते तुझं गाणं आहे, पण ते कुठेतरी माझंही गाणं मला वाटायला पाहिजे, सो आपण त्याच्यात काय करू शकतो, सो तेव्हा आय थिंक हा थॉट ह्याचा होता, राहुलचा होता, की त्याच्यात आपण ते कविता टाकूयात आणि त्याच्यामध्ये कम्प्लीट प्रॉपर कथ्थकचे बोल टाकूयात. सो जेव्हा आपण हे बोलत होतो तेव्हा तुला कसं वाटलं की कुठे चाललंय आता हे गाणं? तुला खरं सांगू, गाण्याची प्रोसेस इतकी ऑर्गॅनिक असते माझ्याकरता की जेव्हा एखादं गाणं मी करत असतो तेव्हा मला कळत नसतं मी काय करतो आहे, पण कुठेतरी आतमध्ये ज्याला म्हणतो ना की आय नो हाऊ इट्स गोइंग टू गो. त्याच्यामुळे जेव्हा तू मला सांगितलंस की ह्याच्यावरती डान्स होणार आहे आणि ऑफकोर्स तू करणार आहेस म्हणल्यावर ते इट गोज विदाऊट सेईंग, पण मला असं जाणवत होतं की त्याच्यामध्ये कविता पाहिजे, कथ्थकचे बोल पाहिजेत, काहीतरी तालाचं एक एलिमेंट पाहिजे जेणेकरून ते व्हिज्युअली पण चांगलं होईल आणि ज्याला खरंच ह्याच्यावरती कथ्थक करायचं असेल त्याला हे एक ऑथेंटिक असं गणपतीचं गाणं मिळेल. सो त्या ती गोष्ट माझ्या डोक्यात होती आणि त्यातल्या त्यात ज्याला आपण खूप कॉम्प्लेक्स पण नाही, म्हणजे कसं असतं की गाणं खूप जर कॉम्प्लेक्स केलं तर ते सगळ्यांच्या डोक्यावरनं जातं आणि ते जर आपण डिसायफर करत बसलो, ते जर आपण उलगडत बसलो तर तेवढा वेळ कोणाकडेच नसतो. मला असं वाटतं की जे सोपं असतं, जे आपल्याला ऐकायला खूप सोपं वाटतं, गायला सोपं वाटतं, ते खूप लवकर पोचतं आणि मला वाटतं की तो व्हिज्युअली पण आणि म्युझिकली मला वाटतं हे गाणं थेट पोचेल अशा पद्धतीचं झालं. करेक्ट करेक्ट. आणि आय कॅन सेकंड दिस, कारण त्या संपूर्ण प्रोसेसमध्ये ना मला असं वाटलं की एक छोटी फिल्म केली मी. पण पुन्हा एकदा राहुल थँक्यू सो मच या निमित्ताने. तुला कितीही मी थँक्स म्हटलं तरी कमीच आहे की म्हणजे माझं आणि माझ्या बापाचं जे काही नातं होतं ना त्याला तू एक अत्यंत सूर तालचं इतकं कमालीचं कॉम्बिनेशन दिलं आहेस आणि ते माझ्या जवळचं राहील फॉर एव्हर अँड फॉर एव्हर. थँक्यू. और हा, बाप रे, राहुल सोबतचा सगळ्यात बेस्ट मोमेंट, ओ वाव. बरं, मी तुला आय थिंक बीकेसीला का काहीतरी भेटायला आले होते आणि नाही का आता आज गाणं ऐकायचं वगैरे म्हणून एक आले होते मी की चला आज आपण राहुलकडे गाणं ऐकायला जाऊयात. तर हा, आणि मी गेले आणि राहुलनी मला सांगितलं हा हा ये बस असं. मला म्हणतो ऐक ना मी आता सकाळी रेकॉर्ड केलंय हे. मोबाईलवर रेकॉर्ड केलं होतं.
आणि ते मोबाईल वरच इतकं सुंदर वाटत होतं. मी त्याला म्हटलं तू पक्का हे मोबाईल वरती केलंयस. सो आय थिंक अशा अनेक गोष्टी आहेत. आणि अजून एक माझा फेवरेट मॉमेंट आहे जेव्हा मी गंगन गणपती गजमुख वंदन हे गात होते. आणि मला खूप म्हणजे मी स्वतःला खूप चांगला शिक्षक समजतो आणि ते ह्या गाण्याच्या माध्यमातून पण मला असं वाटतं की सार्थ ठरलंय की शिक्षक म्हणून नाही पण ज्याला संगीताची शिक्षण नसतं म्हणजे सुरांची ओळख नसते पण ज्याला आवाज असतो त्याला सारेगम आपण सा गा तर त्याला सा कळत नाही ना तो सारे ग कळत नाही पण जे सूर असतात ते कळतात. सो तसं थोडंसं तिचं होत होतं आणि ती गमतीशीर होती थोडीशी प्रोसेस माझ्यासाठी पण शेवटी तिला ते सगळं जमलं. मला याचा खूप आनंद आणि अभिमान वाटतो. हो म्हणजे अर्थात ते मी खूप असं मागे गायलंय म्हणजे खूप प्रेझेन्स आहे माझा. पण ह्या दोन मोमेंट्स आय थिंक रेकॉर्डिंग रूम मधल्या आणि ते जे पहिल्यांदा त्यांनी ते गाणं बनवलं होतं या दोन मोमेंट्स माझ्या खूप आवडीचे आहे. ओम नमो गणराज गजानन गणपती गुणनिधी तव चरणाशी मी नतमस्तक तव चरणाशी मी नतमस्तक हे मंगलमूर्ती हे मंगलमूर्ती. थँक्यू गणपती बाप्पा मोरया.